तामिळनाडूतील सत्तेचा पेच अखेर सुटलेला आहे। अभिनेता विजय यांच्या टीव्हीके पक्षाला व्हीसीकेनं पाठिंबा दिलेला आहे। त्यामुळे 116 आमदारांच्या पाठिंब्यामुळे सत्ता स्थापनेपासून 2 पावलं दूर असलेल्या थलपतीनं अखेर बहुमताचं गणित जुळवलंय। व्हीसीकेकडे 2 आमदार असल्यानं आता विजय यांच्या सरकारकडे 118 आमदारांचं समर्थन त्यांना मिळालंय। त्यामुळे लांबणीवर पडलेला विजय यांचा शपथग्रहण सोहळा लवकरच होण्याची चिन्ह आहेत। कसं गणित जुळवलेलं आहे थलपती विजय यांनी बघूया। टीव्हीकेचे 107 आमदार आहेत, 108 आमदार आलेले आहेत, पण विजय हे 2 ठिकाणावर निवडून आलेले आहेत। एका ठिकाणी राजीनामा द्यावा लागेल। काँग्रेसचे 5 आमदार आहेत, सीपीआयचे 2 आमदार आहेत, सीपीआयएमचे 2 आमदार आहेत। आता व्हीसीकेच्या 2 आमदारांनीही पाठिंबा दिलेला आहे आणि या सगळ्यांच्या पाठिंब्यावर आता 118चं गणित जुळवलेलं आहे।